नमस्कार मंडळी, कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जरा एक अर्जंट कॉल होता, त्यामुळे मला उशीर झाला लाईव्हला घ्यायला. 1:15 वाजता आपलं लाईव्ह ठरलेलं, त्यामुळे क्षमा असावी मंडळी. पटापट कमेंट करा मंडळी. हाय विजय दादा, हाय विजय भावा, कसा आहेस भावा? लाईक नंबर 1 तायडे, थँक्यू विजय दादा, थँक्यू सो मच. स्वागत आहे विजय दादा कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. अमोल दादा म्हणतात हॅलो हॅलो. अमोल दादा, विजय दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, महाराज ब्लेस यू युअर फॅमिली. ताई लंच झाला का? मुलं जेवली दादा, मुलांचा लंच झाला. आम्ही आता दोघं राहिलोय जेवायचं. आता मिस्टर आले की आम्ही जेवणार. अमोल दादा तुम्ही जेवलात का? हाय जम्मू कोकण गर्ल, मे द ब्युटी ऑफ heaven बी विथ यू कोकण. येस कोकण. अमोल दादा म्हणते जस्ट ओके. तर आपण आज क्विज, मी प्रश्न विचारणार आहे, बघू कोण कोण आन्सर देतंय. आज लवकरच झालं जेवण. ओके, लवकर जेवलात का? आमचं तर खूप उशिरा असतं जेवण. तुम्ही येऊन बघा, पटापट जॉईन व्हा, कमेंट करा मंडळी, कमेंट करा. तर आपण क्विज चालू करायची का? मी उत्तर ऑप्शन सांगणार आहे, तुम्ही उत्तर द्यायचं. ओके. प्रश्न पहिला आहे, अस्तंभा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वत रांगेत आहे? अस्तंभा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वत रांगेत आहेत? सह्याद्री, ब सातपुडा, क बालाघाट, ड शंभू महादेव. अमोल दादा म्हणते टायमिंग फिक्स नसतो आमचा मॅडम, ड्रायव्हर आहे. ओके, आमचा तरी कुठे असतो, आम्ही तर लय उशिरा जेवतो दादा, खूप उशिरा जेवतो आम्ही. सांगा बघू आन्सर, कोणाला येतंय का? अस्तंभा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वत रांगेत आहे? सांगा मंडळी. अमोल दादा म्हणतायत सातपुडा. अजून कोणाला आन्सर येतंय का? अस्तंभा हे उंच शिखर कोणत्या पर्वत रांगेत आहे? पटकन कमेंट करा मंडळी, पटकन कमेंट करा. विजय दादा म्हणतायत नंदुरबार. येते का सीसी पर असणाऱ्यांना? ऑप्शन होते सह्याद्री, सातपुडा, बालाघाट आणि शंभू महादेव. हाय अश्विनी ताई, स्वागत आहे अश्विनी ताई. अश्विनी ताई म्हणतात बी. ओके, तर जे पहिला आन्सर दिला आहे ते अमोल दादानी. कॉंग्रॅच्युलेशन अमोल दादा, युअर आन्सर इज राईट. प्लीज लाईक करा, फक्त 2च लाईक झालेत. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक वाढवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लेण्या आढळतात? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लेण्या आढळतात? पुणे, ब छत्रपती संभाजीनगर, क नाशिक आणि ड रायगड.
अश्विनीताई म्हणतात लाईक डन, थँक्यू. अश्विनीताई म्हणतात बी, बी बी येस. अमोलदादा म्हणतात संभाजीनगर, येस राईट आन्सर. अजून कोणाला येते का? नेक्स्ट प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे संरक्षक कोणाला म्हटले जाते? भारतीय राज्यघटनेचे संरक्षक कोणाला म्हटले जाते? अ पंतप्रधान, ब राष्ट्रपती, क संसद, ड सर्वोच्च न्यायालय. पटकन आन्सर द्या मंडळी, पटकन आन्सर द्या. विजय दादा आन्सर द्या. अमोल दादा म्हणतात न्यायालय. अश्विनीताई म्हणतात ए. अजून कोणाला येते? सीसी पैकी असणाऱ्यांना भारतीय राज्यघटनेचे संरक्षक कोणाला म्हटले जाते? येते का सीसीवर असणाऱ्यांना? तर आन्सर दिले अमोल दादांनी. व्हेरी गुड अमोल दादा. सर्वोच्च न्यायालय जर संसदेने एखादा कायदा संविधानाच्या विरोधात बनवला तर सर्वोच्च न्यायालय तो रद्द करू शकते आणि नागरिकांच्या मूलभूत हक्काचे रक्षण करण्याचे काम न्यायालय करते. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा रोग होतो? अ जीवनसत्व अ, ब जीवनसत्व ब, क जीवनसत्व क, ड जीवनसत्व ड. हाय प्रेम. हॅलो हॅलो प्रेम. येते का कोणाला आन्सर? खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा रोग होतो? सांगा सांगा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी आन्सर द्या. फक्त चुकू दे, भले चुकू दे. इथं कोण कोणाला नावं ठेवणार नाहीये मंडळी. उलट तुमची प्रॅक्टिस होईल. सो कमेंट करा, अजिबात लाजू नका. अजिबात लाजायचं नाहीये मंडळी. काय असं का होतंय? अजिबात लाजायचं नाही. हॅलो मी बाबूराव बोलतोय. हॅलो हॅलो मी बाबूराव बोलतोय. अमोल दादा म्हणते सी म्हणजे क. येस. अजून कोणाला येते का? अमोल दादानी दिलंय ऑप्शन सी. अजून कोणाला येते का? अमोल दादा जीवनसत्व सी. नानासाहेब निकम म्हणते जम्मू काश्मीरमध्ये गरमी किती आहे? सांगते मी तुम्हाला, थांबा तुम्हाला दाखवते. थर्टी आहे. 30 आहे सेल्सियस. तर जीवनसत्व सी आहे. जीवनसत्व क च्या कमतरतेमुळे स्कर्वी हा रोग होतो. पुढे रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? अ जीवनसत्व के, ब जीवनसत्व ई, क जीवनसत्व अ, ड जीवनसत्व ब. हाय सुनीता ताई. हाय, कशा आहात सुनीता ताई? प्रेम म्हणतोय दररोज नवीन प्रश्न, दररोज नवीन नॉलेज फक्त प्रीती याच्या लाईव्ह मध्ये. येस, सकाळ संध्याकाळ आपण गप्पा मारणार आहोत आणि दुपारी छान छान प्रश्न सोडवणार आहोत. गुरुनाथ दादा म्हणतायत हाय ताई. हाय गुरुनाथ दादा. इश्कॉलर म्हणते सुनीता ताईचा स्वागत असो. जय सुनीता ताई. अमोल दादा म्हणतायत क. ऑप्शन क सांगताय का? काय सांगताय सांगा अमोल दादा. जय प्रीतियो. प्रीतियो काय? तर रक्त गोठण्यासाठी, शरीराला जखम झाल्यावर रक्त वाहने थांबण्यासाठी आणि रक्ताची गुठळी होण्यासाठी जीवनसत्व के महत्वाचं असतं.
थँक्यू प्रेम दादा. ओ सुनीता ताई तो आपल्यापेक्षा लहान आहे, त्याला प्रेम दादा काय म्हणतात, प्रेम म्हणायचं त्याला, होय ना प्रेम. नानासाहेब म्हणते आपले महाराष्ट्रामध्ये 42वे टेम्परेचर आहे. हो सुनीता ताई, लातूरला किती टेम्परेचर आहे? चला आपापल्या इथलं टेम्परेचर हे करा, मला टाका किती सेल्सिअसला आहे. सांगा सांगा तुमचं टेम्परेचर काय आहे. सीसीवर असणाऱ्यांनी सांगायचं आहे की तुमच्या इथं टेम्परेचर किती आहे. अमोल दादा म्हणते पुणे 42. ओके टाका टाका, अजून पटकन टाका सगळ्यांनी. आपापल्या जे सीसीवर आहेत त्यांनी प्लीज आपापले टेम्परेचर किती आहेत, तुम्ही राहताय त्या ठिकाणी, त्यांनी प्लीज टाका, म्हणजे मला कळेल की बापरे कुठे जास्त आहे, आपल्याला सगळ्यांनाच कळेल. अमोल दादानी टाकले. सुनीता ताई टाका तुम्ही. प्रेम बोलतोय 38. ओके 38 कुठलं आहे प्रेम, तू 38 कुठलं सांगतोयस? गुरुनाथ दादा म्हणतात 45 ठाणे. ओके अजून सीसीवर असणाऱ्यांनी टाका पटकन. सांगा तुमच्या तिकडचं तापमान सध्या किती आहे, तुम्ही राहताय ते ठिकाण टाका. आणि वा वा, सगळ्यात तर आता इथं ठाणे हायेस्ट आहे, 45 डिग्री दाखवतोय. तुमच्या इथं किती आहे? सुनीता ताई म्हणतात 38. ओके सुनीता ताई हे बघा, जम्मूला मस्त कुलिंग कुलिंग कुलिंग, अजिबात गरम होत नाहीये सुनीता ताई. रायगड, ओके रायगडचं सांगितलंय 38 सेल्सिअस. सुनीता ताई म्हणतात लातूरचं 38. सिद्धार्थ तायडे म्हणतात हॅलो बताइए, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार सिद्धार्थ दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. सुधांशू जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सांगा सांगा सुधांशू दादा, सिद्धार्थ दादा, तुमच्या इकडचं टेम्परेचर किती आहे? सध्या तर ठाण्याचं टेम्परेचर जास्त दिसतंय सगळं, रायगड लातूर पुण्यापेक्षा. सुनीता ताई ते खूप गर्मी आहे लातूर मध्ये. सुनीता ताई आप तो पकड़े हो. सुनीता ताई हवा लीजिए. मैं तो अभी ठंडी हवा ले रही हूँ सुनीता दीदी. पुढचं, मुलांचे कैवारी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? मुलांचे कैवारी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? गुरुदास दादा म्हणते जय गोरोबा. बोला ताई, जय गोरोबा काका. तर ऑप्शन आहेत लोकमान्य टिळक, ब महात्मा ज्योतिराव फुले, क कृष्णराव भालेकर आणि ड वीरा शिंदे. सुधांशू दादा म्हणतात ताई कणकवलीमध्ये 37 आहे. ओके 37 आहे, पण उमस जास्त असेल, गरमी जास्त असेल है ना. गुरुनाथ दादा म्हणतात बी. ओके मुलांचे कैवारी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले नक्की सांगा मला. भानुदास दादा हाय नमस्कार, लाईक डन म्हणताय. थँक्यू सो मच. कसे आहात? जेवण झालं का तुमचं? तुमच्या इकडचं टेम्परेचर किती आहे दादा सांगा विथ लोकेशन. अमोल दादा म्हणते दिनकरराव जवळकर. तर आन्सर मला कोणीच सांगितलं नाहीये. मुलांचे कैवारी हे वृत्तपत्र कोणी लिहिलंय, सुरू केले? प्रेम बोलतोय इतके रात्री 10 पर्यंत 30 सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते, त्यापेक्षा कमी नाही. हो ना. सांगा वृत्तपत्र कोणी सुरू केले? भानुदास दादा पुणे ढगाळ वातावरण आहे. ओके पुण्याचं टेम्परेचर एक दादाने सांगितलं 42 म्हणून. तर मुलांचे कैवारी हे वृत्तपत्र कृष्णराव भालेकर हे सत्यशोधक समाजाचे महत्त्वाचे नेते होते. त्यांनी दीनबंधू आणि मुलांचे कैवारी यांसारखे माध्यमातून समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडली.
मंडळी पटपट कमेंट करा, कमेंट करा मंडळी, कमेंट करा पटकन. महाराष्ट्रातील कोणत्या नदीला गंगा असे संबोधले जाते? मुलांचे कैवारी हे दिनकरराव जवळकर यांनी लिहिलंय. वेट, तर दादा इथं ना दोन्ही आन्सर येऊ शकतात. म्हणजे स्पष्टीकरण सांगते मी. मुलांचे कैवारी हे वृत्तपत्र महर्षी धोंडो कृष्णा कर्वे, अण्णासाहेब कर्वे यांनी सुरू केले होते. या बाबतीत संस्थापक महर्षी धोंडो कृष्ण कर्वे. उद्देश, या वृत्तपत्राचा मुख्य उद्देश मुलांच्या शिक्षणाविषयी जागृती करणे आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणे हा होता. महत्त्व, त्यांनी या पत्राद्वारे बालकांच्या प्रगतीसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी विचार मांडले. काही वेळा नावातील सामर्थ्यामुळे गोंधळ होऊ शकतो, म्हणून खाली वृत्तपत्रे देखील लक्षात ठेवा. कैवारी हे वृत्तपत्र कृष्णराव भालेकर यांनी 1 जानेवारी 1908 रोजी सुरू केले होते. कैवारी ब्रह्मोत्तरी चळवळीचे म्हणजे 1928 मध्ये दिनकरराव जवळकर यांनी सुरू केले होते. ब्रह्मोत्तर चळवळीचे. शेतकऱ्यांचा कैवारी हे वृत्तपत्र रामजी संतोजी आवटे यांनी सुरू केले होते. समजलं ना? ब्राह्मणांचे कैवारी हे कोणी केलं? दिनकरराव यांनी. मुलांचे कैवारी कृष्णराव भालेकर आणि शेतकऱ्यांचे कैवारी रामजी संतोजी आवटे. सुधांशु दादा म्हणतात, ताई कणकोलीमध्ये दररोज संध्याकाळी 1 आठवडा झाला आहे पाऊस पडतो हाय आणि दुपारचं गरम होतं ना. अमोल दादा म्हणतात गोदावरी. भानुदादा म्हणतात गोदावरी. प्रेम म्हणतंय ढगान आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग. ढगान आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग. डोळ्यानं मनानं डोळ्याला गाठलया ग. मला लॅरिस देत नाही. गूगल से पूछ रही हो मगर चुपके चुपके ये क्या बात हुई? नहीं, मैं पूछती हूँ, मेरे से गलती होगी तो मैं पूछूंगी भाई. धीरज जी हाय. सिद्धार्थ दादा म्हणते हेलो भाई, आम्ही अमरावती का तापमान पंचायत से चल जाए. अमरावतीला किती आहे? गूगल भी कभी कभी गलत कर देता है. यस, गूगल भी कभी कभी गलत कर देता है. गूगल ही गलत है. कंटाळा आलाय मला आज. थकून जाता. कोकणचा प्रीती थकून जाता. थकून दिवसभर सकाळी 5:30 ला उठल्यापासून दिवसभर तास काम.
मंडळी पटपट कमेंट करा सर्वांनी. महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर कोणते? महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर. गूगल को कौन गलत बोला रे? यूट्यूब उसका छोटा भाई है, नाराज हो जाएगा. ओ माय गॉड. छोटे भाई छोटा भाई यूट्यूब जी छोटा भाई. पुणे. येस बानू दादा म्हणतात पुणे. निखिल हाय. निखिल हाय बहिणी म्हणतात. कुठून आहात निखिल दादा? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. आता मला सांगा विदर्भातील सर्वात मोठी नदी कोणती? विदर्भातील सर्वात मोठी नदी कोणती? वर्धा, वैनगंगा, तापी, पूर्णा. ए पूर्णे. दिवेश हाय. दिवेश खूप दिवसांनी आलास भावा. अमोल दादा म्हणतात पुणे. निखिल दादा म्हणते अमरावतीवरून. आणि तुम्ही? मी कोकणातली आहे निखिल दादा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. निखिल दादा म्हणते गंगा. नाही. विदर्भातील सर्वात मोठी नदी कोणती? सांगा सांगा. येते का बघू. दिवेश खूप दिवसांनी आलास. प्लीज मंडळी सगळ्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. नवीन असाल तर जॉईन व्हा. जॉईन होऊन घ्या. आपलं रोज लाईव्ह असतं सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तिन्ही टाइमला. जसं आपण तिन्ही टाइमला आजारी असल्यावर गोळी घेतो तसं प्रीतियाचं लाईव्ह आहे. निखिल दादा म्हणते अमरावतीला किती टेम्परेचर आहे निखिल? अमोल दादा म्हणते गोदावरी. नाही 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 गोदावरी नाही. येतंय का आन्सर मंडळी? येतंय का? सांगा सांगा सांगा. निखिल म्हणते हो का? येस निखिल मी आहे कोकणातली. हाय यशश्री. हाय यशश्री. इश्कॉलालो म्हणते वर्धा. तर सांगते आता मी. विदर्भातील सर्वात मोठी नदी आहे वैनगंगा. पोरं आहेत, मलाच उत्तर द्यावं लागतील. हा दे बघू तुला. क्वेश्चन काय आहे? विदर्भातील सर्वात मोठी नदी कोणती यशश्री? तर त्याचा आन्सर आहे वैनगंगा. नेक्स्ट क्वेश्चन. कोयना धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखले जाते? कोयना धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखले जाते? नाथसागर, ब शिवसागर, क प्रवरानगर आणि ड आनंदसागर. नाथसागर. विशाल दादा म्हणतायत नाथसागर. नमस्कार विशाल दादा. प्रेम म्हणतोय विदर्भातील मोठी नदी म्हणजे वैनगंगा नदी, तसंच वर्धा नदी आणि पेंच नदी याही विदर्भातील महत्त्वाच्या नद्या आहेत. थँक्यू प्रेम फॉर इन्फॉर्मेशन. काइंड इन्फॉर्मेशन. थँक्यू. आमचा हुशार पोरगा आहे पण तो देत नाही उत्तर. तर नाथसागर कोणी आन्सर दिलंय? नाथसागर विशाल दादांनी. अजून कोणाला येते का आन्सर? कोयना जलाशय याला नाथसागर असे नाव आहे. हो का दादा? मला माहितीच नव्हतं. आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पटकन सांगा. छत्रपती शिवाजी. नाही. काय ग यशश्री? सांगा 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 सांगा.
आधुनिक भारताचे जनक म्हणून राजा राममोहन रॉय यांना ओळखले जाते. राईट आन्सर. राईट राईट. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? यशस्वी म्हणते राजा राममोहनला. उत्तम दादा म्हणतायत जायकवाडी धरणाला नाथसागर म्हणतात आणि कोयना धरणाला शिवाजी सागर म्हणतात. थँक्यू उत्तम दादा. यशस्वी म्हणते ज्योतिबा महात्मा ज्योतिराव फुले. येस राईट आन्सर यशस्वी. महात्मा ज्योतिराव फुले यांनी 24 सप्टेंबर 1973 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. बरोबर 24 सप्टेंबर. पुढचा प्रश्न आहे स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? मी पण तेच उत्तर दिलं ना, छत्रपती शिवाजी महाराज. अगं पोरी काय सांगतेस तू? प्रश्न काय घातलेला? जायकवाडी धरणाला आणि कोयना धरणाला शिवाजी सागर म्हणतात. शिवसागर म्हणतात. शिवसागर. इश्कोलालो म्हणते ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला. वा रे वा. ताराबाई शिंदे. येस राईट आन्सर. नेक्स्ट अमोलदादा म्हणते ताराबाई शिंदे. येस येस राईट राईट. जायकवाडी धरण 103 TMC चे आहे. बस आता उत्तर द्या. संपलं. मलाच कंटाळा आलाय उत्तराचा आणि प्रश्नाचा. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? सांगा सांगा. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? कमेंट करा. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? पटकन उत्तर द्या मंडळी. प्रेम म्हणतोय कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. अरे वा हुशार पोरगा. यशस्वी म्हणते कर्मवीर भाऊराव पाटील. येस येस राईट आन्सर. येस अमोल दादा राईट आन्सर. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? सांगा सांगा. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तम दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू थँक्यू उत्तम दादा. कंटाळा आला तर मग कालच्या सारखं नुसतं गप्पा. हा थोड्या वेळाने मारूच आपण गप्पा. यशस्वी म्हणते उत्तम दादा म्हणतायत वासुदेव बळवंत फडके. यशस्वी म्हणते वासुदेव बळवंत फडके. प्रेम म्हणते महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांना ओळखले जाते. येस तिघांनी आन्सर बरोबर दिली आहे. उत्तम दादांनी पण पहिला आन्सर दिला आहे. व्हेरी गुड. अमोल दादा फडके म्हणतायत. येस. नेक्स्ट क्वेश्चन आहे मराठा आणि केसरी ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? मराठा आणि केसरी ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली?
यशश्री म्हणते लोकमान्य टिळक. प्रेम म्हणते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी हे वृत्तपत्र सुरू केले. यशश्री म्हणते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. येस, राईट आन्सर आहे. तर यशश्रीने पहिला आन्सर दिला आहे, राईट आन्सर. व्हेरी गुड यशश्री. नेक्स्ट, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी महाराष्ट्रात कुठे प्रतिसरकार स्थापन केले? क्रांतिसिंह नाना पाटील यांनी महाराष्ट्रात कुठे प्रतिसरकार स्थापन केले? सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे. सांगा बघू. अभिजित दादा नमस्कार, स्वागत आहे. आई म्हणजे मायेचा अथांग सागर, तिच्या सावलीत सुखाचा जागर. देव न दिसला तरी चालेल मला, कारण घरातच आहे माझ्या मायेचा पाझर. दुसरी कविता, दुःख किती मोठे असले तरी तिच्या एका शब्दाने पळून जातं स्वर्ग काय असतो. वा वा वा, खूप छान. स्वागत आहे दादा तुमचं. अभिजित दादा कसे आहात तुम्ही? अमोल दादा म्हणते केळकर. उत्तम दादा म्हणते सांगली. अभिजित दादा म्हणते हे माहीत नाही, पण आईच्या चरणापाशी तो नक्कीच असते. येस. यशश्री म्हणते सातारा. अजून कोणी आन्सर दिली आहेत? प्रेम म्हणतो क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रतिसरकारची स्थापना सातारा येथे केली. येस, राईट. ताई उत्तर कोल्हापूर आहे. अभिजित दादा सातारा आहे. अमोल दादा म्हणतात सातारा. येस, तर इथं आन्सर यशश्रीने दिले पहिलं. व्हेरी गुड यशश्री, कीप इट अप. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश कोणी दिला? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश कोणी दिला? पटकन सांगा बघू. यशश्री म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, लाईक करा आधी. यशश्री म्हणते मी छडीला पात्र आहे मग. अमोलदादा म्हणतात बाय बाय. अमोलदादा चाललात का तुम्ही? काळजी घ्या. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. येस, राईट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? उत्तम दादा मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तम दादा मध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस. तर स्थापना केली आहे रासबिहारी बोस आणि नेतृत्व केले सुभाषचंद्र बोस. समजलं का? रासबिहारी बोस येतं. ओके यशश्री, व्हेरी गुड, मस्त. पुढचा प्रश्न आहे, विद्युत धारेचे एकक काय आहे? विद्युत धारेचे एकक म्हणजेच युनिट काय आहे? सांगा पटकन सांगा. मंडळी पटपट लाईक करा मंडळी आणि उत्तर द्या पटकन. विद्युत धारेचे युनिट काय आहे? सांगा पटकन. मेसेज कुठे रखडले का? छडीला पात्र आहे मग. सी आय थिंक कुलूम काय कुलूम? नाही. विद्युत धारेचे एकक काय आहे? सीसीवर कोण आहे? येतंय का सर?
प्रेम राईट आन्सर. ॲपियर आहे. विद्युतधारेचे एकक हे ॲपियर आहे. नेक्स्ट क्वेश्चन. पेन्सिलमध्ये वापरले जाणारे ग्राफाइट हे कशाचे रूप आहे? लोखंड, कोळसा, कार्बन, तांबे. येस, ॲपियर. ॲपियर शिसे म्हणते. सांगा सांगा मंडळी, कमेंट करा. तर कार्बन आहे त्याचा आन्सर. समजलं का मंडळी? पेन्सिलमध्ये वापरले जाणारे ग्राफाइट हे कार्बनचे रूप आहे. समजलं का? सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी साधारण किती वेळ लागतो? सांगा सांगा सांगा. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी साधारण किती वेळ लागतो? सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी साधारण किती वेळ लागतो? सांगा बघू. ऑप्शन पाहिजे का? शीशा हो या दिल हो, आखिर टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है. दिलं की उत्तर? ओके. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी साधारण 8 मिनिटे 20 सेकंद लागतात. येस, राईट आन्सर. तर आजच्यासाठी एवढे प्रश्न पुरे आहेत. उद्या घेऊया आपण दुपारच्या वेळेला. चला, आता तुम्हाला काय सांगायचं असेल तर सांगू शकता. बोला बोला. आखिर में जीत गया, मेरा भाई जीत गया, मेरा भाई जीत गया, मेरा भाई जीत गया. 8 मिनिटं 20 सेकंद. येस. यशस्वी म्हणते, होय रे बाबा होय, तूच जिंकलंस, तूच मोठो. केदो मोठो. तुझ्यासाठी टाळ्या. क्लॅप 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 क्लॅप. टाळ्या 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 टाळ्या. हे टाळ्या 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 नाही. पूर्ण वाक्यात उत्तर दिलं, कारण सध्या ऑफिसमध्ये काहीच काम नाही. हो का? मग माझे सगळे जुने व्हिडिओ बघत बस. प्रेम, माझे सगळे जुने व्हिडिओ आहेत ना, त्याची प्लेलिस्ट चालू कर आणि बघत बस. माझा वॉच टाइम तरी वाढेल. यशश्री आणि प्रेम दोघांनी तसंच करा. दिवसभर माझे व्हिडिओ बघून काढा सगळे. मग मी पार्टी देतले दोघांक. आता जस्ट काम आहे, खूप समजले. चुप बस रे यार. मला अजून खूप वॉच टाइम भरपूर पाहिजे यार. मी गावी गेल्यावर मला हे पॉसिबलच होणार नाही लाईव्ह वगैरे.
कारण तिथं अपलोडच होत नाही. लाईव्ह घेऊन फायदा पण नाही, अपलोड पण होणार नाही. इथंच मला इकडचं वायफाय आहे तर मला पुरा 1 दिवस लागतोय. हाय योगेश दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. जेवलात का योगेश दादा? गावी आता 5G सेवा पोहोचली आहे. योगेश दादा म्हणतात हो. प्रेम, तू जेवलास का? लाल लाल कलरचो बांगडो, बांगड्याचो कलर लाल, चाल माझ्या सोबत चाल, नाच माझ्या सोबत नाच. योगेश दादा म्हणतात ताई. हो ताई. काय होतं योगेश दादा आज तुमच्याकडे स्पेशल? मंडळी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. मंडळी सगळी सुस्तावली, कमेंटच करत नाही. आज मंगळवार आहे, शुद्ध शाकाहारी भोजन ग्रहण केलं. आम्ही माझ्याकडे मी आज काय बनवली सांगू? व्हेज चिकन बनवलं. व्हेज चिकन नाही तर म्हणशील चिकन, आधीच बोलले. व्हेज चिकन आणि चपात्या. चपात्या करायच्या आहेत. आता वाजले किती? 2:15. लक्षद्वीपची राजधानी कोठे आहे? तुषार दादा. तुषार दादा प्रश्न संपले की तुम्ही येता हो? चला उत्तर द्या मंडळी दादांना. मी आता चपात्या करता करता तुमच्याशी बोलणार आहे. ओके मंडळी. आज बाप्पाचा वार आहे, माझ्या बाप्पाचा वार आहे. चला बाप्पाच्या दर्शनाला, चला बाप्पाच्या दर्शनाला, चला चला बाप्पाच्या दर्शनाला, चला चला बाप्पाच्या दर्शनाला. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. लक्षद्वीपची राजधानी कवरती आहे. वाव दादा, खूप छान. तुमचा अभ्यास खूप चांगला आहे. तुम्ही परीक्षा देताय का? तुषार दादा, परीक्षा देताय का तुम्ही? अभ्यास एकदम भारी आहे तुमचा. चल चल जाऊ पंढरपुराला, चल चल जाऊ पंढरपुराला. लक्षद्वीप हे उजळले घरी, दारी शोभणे खरा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, गेली दिवाळी. मी शिकले आहे. मी आता जॉबला आहे. ओके, कोणत्या जॉबला आहात दादा? गव्हर्नमेंट जॉबला आहात का? आली दिवाळी, गेली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. हाय प्रेम. आदित्य म्हणतोय आमच्या आवडीचे गाणं म्हणा, तुझ्या सोबतीचे ऋतू जीव घेणे. अरे बापरे, कुठलं? मी नाही ऐकलंय वाटतं गाणं. उद्या म्हणते दादा, मला येत नाही हे गाणं. प्रेम बोलतोय घरचे बोलले होते बघ, त्या शेजारच्या मुलीने 95 मार्क काढले, जरा शिक तिच्याकडून. काही पण काय सांगू, तिच्याकडेच बघून तर मला कमी मार्क मिळाले. हे तुझं रोजचे प्रेम, रोजच आहे हे.
हाय अक्षय दादा, ब्रेड बटर खाणार का, चपात्या खाणार का, आणि सोयाबीनची भाजी बनवली आहे, सुकी सोयाबीन भाजी. येस ताई, ओके दादा, खूप छान. तेव्हाच मी म्हटलं की एवढा अभ्यास कसा काय. जागतिक लोकसंख्या दिन दिवस कधी साजरा केला जातो. 1 जानेवारी आय थिंक. ए सांगा रे बाबांनो. मोहन दादा नमस्कार, बरा हा मा. होय मोहन दादा नु बरा असय, तुम्ही बरे मा. काय करतास, काय चालला, गरमी आमा कोकणात गरमी असा की नाही. अक्षय दादा म्हणतायत मी आज चिकन स्किप केला, ओनली ब्रेड बटर. ओके, आज मंगळवार ना दादा. ऐक हात बसला. मी व्हेज चिकन बनवलंय, व्हेज चिकन, या खायला. आणि गरम गरम चपाती या खायला. ऐक बाई, माझा हात भाजला तुम्हाला देता देता. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. तू चंद्रभा नभातला, तूच चैत्र यामिनी, हे गाणं तरी म्हणा आता. दादा लॅरिस आणि चाल माहिती नसल्याशिवाय कसं म्हणू आदित्य दादा. आधी सांगत जावा, मग मी म्हणत जाईन दुसऱ्या लाईव्हला. इथं पचका करून घ्यायचा का दादा. हा चंद्र तुझ्यासाठी, हा मेघ तुझ्यासाठी, हा चंद्र तुझ्यासाठी. मी 1 जानेवारी सांगितलं, बघितलात ना. 11 जुलै. वा, स्वयंपाक चाललाय का वाटतं. हो, स्वयंपाक चाललाय. मुलांना गरम, शाळेतून आल्या गरम गरम चपात्या दिल्या. आता आमचा टायमिंग होणार जेवायचा, मग म्हटलं चपात्या करून ठेवते. थंड काय खाणार ना, कंटाळा येतो मला थंड खायचं. आई मोहन दादा म्हणताय आज शाकाहारी मा. होय हो मोहन दादा, आज शाकाहारी. काय ती सोयाबीनची भाजी आणि चपाती. तांदळाचं पीठ नाही भाकरी खाऊ. तांदूळ असत पण दळून खाय गावताय सर पटकन. ते गाणं गायचं म्हणजे सोपं काम नाही. तू चंद्र नभातला. येस, तेच ना, म्हणून तर म्हणते. मला म्हणजे गाणं उगाच कसं पण म्हणून काय फायदा ना, जर आपल्याला माहितीच नाही तर. म्हणून, आणि माझं ते तसंच होतं, तुम्ही सांगतात आणि मग मी आपली गुणगुणते काय पण. लोकसंख्या दिवस 11 जुलै रोजी साजरा केला जातो. तुषार दादा तुम्ही जेवलात का. तुषार दादा, मोहन दादा, अभिजित दादा तुम्ही जेवलात का. बच्चे कंपनी कशी हा. बच्चे कंपनी शाळेत नेली, दोघवली. मोठ्याची परीक्षा चालू असा, आणि गरम गरम चपाती करून ठेवलेल्या आणि भाजी. जेवली आणि दोघांनी झोपली, कारण एक उठता 5:15 वाजता आणि दुसरा उठता 7:30. त्यामुळे दोघांनी मस्तपैकी झोपा घेतात. परत आता आमचा जेवण जायपर्यंत ती उठतली की मग परत अभ्यास करून झालो की खेळून इली काय परत व्हायचं अभ्यासा की मग जेवण परत झोपतली.
शनिवारपर्यंत शाळा असा, मग काय सुट्टी. मग सुट्टी पडता ना पोरांका. कमेंट करा मंडळी, कमेंट कसे काय थांबले. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. मी अंदाजे किती चॅनलवर मॉडरेटर म्हणून काम करत असेल. आय एम कमिंग. हाय रामदादा. मला असं वाटतं तू 50 चॅनलवर काम करत असशील, होय ना. बरोबर की नाही सांग. 50 चॅनलवर काम करत असशील. लाईक डन नंबर 17. थँक्यू रामदादा. नमस्कार, कसे आहात रामदादा. स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. या चपात्या खायला, गरमागरम चपात्या. 50 थोडं कमी कर. 35 35. रामदादा म्हणते खूप छान आवाज. थँक्यू थँक्यू. अमोल दादा आलात तुम्ही. मग अशी कुठे गेलेला. पैसावचे बाजारी लो. ओके दीदी ठीक आहे. ओके ओके. सकाळी पण लाईव्ह असते का. हो अमोल दादा, जसा टाइम भेटेल ना सकाळी, म्हणजे 8 सव्वा 8ला की चालू करते लाईव्ह मी. गावी जाऊन म्हणजे 2-2 3-3 वेळा लाईव्ह घ्यायला टाइम नाही भेटणार दादा ना मला. त्यामुळे म्हटलं इथंच काय ते घ्यायचं जास्त लाईव्ह, आणि मग मी तुम्हाला गावी गेल्यावर छान असं एन्जॉय करून. 35 जरा कमी झाले. हे भगवान. 40 चॅनलवर काम करतो. 39 जरा जास्त झाले. 38. आता सांग, जास्तच झाले. हे भगवान. रामदादा चाललात कशाला. बोला ना रामदादा, बोलो ना बोलो ना बोलो ना. मेरी फ्रेंड बोलती है ऐसे. बोलो ना बोलो ना बोलो ना. बताओ ना बताओ ना बताओ ना. अय्या, बोलो ना बोलो ना बोलो ना. 36 36 36. नाही कमी झाले. 35 नंतर 36. काय रे तू. 35 बोललोय तर जास्त जरा 35 जरा कमी झाले. मग 36 तर म्हणतं नाही कमी झाले. 37. मी भिरवंडेचो. तुम्ही खयचे. भिरवंडे. मी सिंधुदुर्ग दादा. कालच तर मी तुम्हाला सांगितलेलं मोहन दादा. जास्त झाले कमी झाले मग कशाला बोल ना बोल ना. बाय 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 बाय.
राम दादा बोलो ना बोलो ना बोलो ना. बाय ना बाय ना बाय ना. राम दादा बोलो ना बोलो ना बोलो ना. नागेश डाके मध्ये रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी दादा. अक्षय दादांनी बरोबर सांगितलं 37. एवढ्या लोकांना तू वेळ कसा देतोस प्रेम. मोहन दादा म्हणजे मी आवाज बंद ठेवतोय कशा गो. मोहन दादा आवाज कशाला कमी ठेवता. नागेश म्हणताय लोक म्हणतात दिवस पहिल्यासारखे राहिले नाही. दिवस तसेच आहेत. लोक पहिल्यासारखी राहिली नाही. इच्छा पूर्ण नाही झाली तर लोक देव बदलतात. तुम्ही आम्ही तर माणसं. खरंय खरंय बरोबर बोललात. स्वागत आहे दादा तुमचं. कसे आहात. प्रेम मला सांग एवढ्या माणसांना तू टाइम कसा देतोस. त्यांना 37 चॅनलवर मॉडरेटर आहे. त्यामध्ये 4 फिमेल आहेत. बाकी मेल सिंगर आहेत. सिंगर वा. आणि 4 फिमेल आहेत त्या पण सिंगरच आहेत काय. मी तर बाबा सिंगर नाहीये. चिन्मय मध्ये बरं जातो जरा पडणार आहे. हाय चिन्मय स्वागत आहे. झोपतोयस का. झोप झोप. नकुल दादा कसा आहेस तू. खूप दिवसांनी आलास रे लाईव्हला. अरे संसार संसार जसा चवा तुल्यावर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. अरे संसार संसार. सॉरी बरं आलो का. डायरेक्ट जातो म्हणतोय. असू दे जा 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 जा. आराम कर आराम कर. नागेश दादा म्हणताय आज फ्री आजे त्यासाठी ताई. ओके आज फ्री आहेस का. ओके ओके. ना एकच सिंगर आहे त्यात. ओके नाही मी विचारते तू त्यांना सगळ्यांना टाइम कसा देतोस. म्हणजे त्यांच्या चॅनलवर मॉडरेट पण करत असशील ना. मग तू त्यांच्या लाईव्हला कसं जातोस एवढे सगळं तुझं आवरून. नागेश दादा म्हणताय माणूस हा प्रेम करण्यासाठी असतो आणि पैसा वापर करण्यासाठी असतो. पण आज पैशावर प्रेम केलं जातं आणि माणसांचा वापर केला जातो. राईट राईट. हे मात्र खरं बोललात. हे मात्र खरं बोललात. आता माणूस पैशांवर प्रेम करतोय कारण परिस्थितीच तशी झाली आहे ना पैशांवर प्रेम करण्यासाठी. इतरांबद्दल तितके वाईट बोला जितके तुम्ही स्वतःबद्दल ऐकण्याची तयारी असते. येस लोक म्हणतात माणसाची सही आणि माणसाचा स्वभाव कधीच बदलत नाही. पण बोटाला जखमा झाली की सही बदलते आणि मनाला जखमा झाली की स्वभाव पण बदलतात. येस येस राईट राईट. मनाला जखम झाली की माणूस आपला स्वभाव बदलतो. हे मात्र खरं आहे. बरोबर दादा. प्रेम दादा तुला एका लाईव्हला घेऊन जाईन. लिंक देईल तुला. ओके ओके प्रेम. नागेश दादा म्हणतायत घरी असलो की पीसीवर टीव्ही मोबाईल होईल तसं जॉईन करतो. ओके बापरे लय रे मल्टीटास्किंग आणि खूप सपोर्टिव्ह आहेस तू.
यावरून समजतं. मला तर माझंच चॅनल हँडल करता येत नाही. ताई तुम्ही, हे भगवान, नाही दादा, असं काही नाही. आय हॅव 2 चिल्ड्रन ऑलरेडी. चल भेटू सांज वेळी. येस, आता मी पण लाईव्ह संपवते. माणूस स्वतःच्या पैशावर प्रेम करायला लागले आहे, त्याला कोण बदलेल? स्वतःच्याच पैशावर नाही, आता माणूस दुसऱ्यांची पण संपत्ती लुबाडायला लागलाय. त्याचं काय? ते काय स्वतःचेच पैसे नसतात कधी कधी. हाय चैतन्य, काय खाल्लं मग आज? आज आहे सोयाबीनची भाजी बनवली आहे आणि गरमागरम चपात्या बनवते आता. चला ताई, झोपतो मी, उद्या भेटू. ओके नकुल, बाय, टेक केअर. तू काय खाल्लं नकुल? चैतन्य, राहुल सोनवणे म्हणतात हाय ताई, जेवण झालं का? दादा चपात्या बनवते, या जेवायला. जेवायला या दादा. नागेश दादा म्हणते पैसा जरूर कमवा, ही काळाची गरज आहे, पण जीवनाला श्रीमंताचाच असावा, पण श्रीमंतीचा मार्ग नसावा. येस, खूप छान. आता माणसानं पैशाप्रमाणे वागायला सुरुवात केली, म्हणजे ज्याच्याकडे पैसा तो एकदम असा टॉपला है ना. साप घरात निघाला की आपण त्याला काठीने मारतो, तोच साप महादेवाच्या पिंडीवर निघाला की आपण त्याची पूजा करतो, दुधाने अभिषेक करतो. नाहीतर साप कोणत्या स्थानावर आहे त्याची पूजा केली जाते. हे बरोबर आहे. तेच उंदरपी असते ना गणपतीत, तेव्हा तर उंदराची पूजा केली जाते. हेरशी घरात दिसला तर त्याला मारून मारून हे केलं जातं. सकाळी हाय सूरज दादा, हाय चावड. खरं बोललो म्हणून कमेंट वाचली नाही. टॅप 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 काय कमेंट केलेला? मला तर इथं कमेंटच नाही दिसली तुमची. हाय चावट. सकाळी 10 रुपयाला विकत घेतलेला पेपर आता 10 रुपये किलोने भेटतो, म्हणजे किंमत ही वस्तूची नाही तर वेळेची आहे. हाय श्रद्धा ताई, बेरनॉस नॉनचेस बाईंनी काय बनवताय? चपाती बनवते गो श्रद्धा. बरं आहे मा श्रद्धा माझा आयला, श्रद्धा माझा आयला जायला मेरा भोला है भन. काय चपात्या माझ्या बनवून. मी बरा असय, तू कसा असय मा? मी मस्त असे गो, मी मस्तच हसय गो, मी तुझ्या ग कृपेन
मी मस्तच असई गो तुझ्याच कृपेना. चल चल भेटू कोकणच्या प्रीत. श्रद्धा मी झोपते. गुड नाईट. ओके श्रद्धा ताई, गुड नाईट, टेक केअर. ताई साहेब, आवड ही नेहमी सवडीवर अवलंबून असते. आवड ही नेहमी सवडीवर. नागेश दादा हसतायत. अक्षय दादाने माझा ब्रेकफास्ट झाला लाईव्ह बघता बघता. ब्रेड बटर खाल्लं दादा. नागेश म्हणताय ताई साहेब, आवड ही नेहमी सवडीवर अवलंबून असते. सवड होती म्हणून आलो होतो. मस्त बोलता, धन्यवाद. थँक्यू नागेश दादा, थँक्यू सो मच. आणि तुमच्यामुळे हे पण आम्हाला कानावर जरा पडलं. बरोबर बोललात, पटलं पण. हे मात्र खरं आहे. साप जर घरात आला तर त्याला मारायचं. तोच जर महादेवाच्या पिंडीवर दिसला तर त्याला पूजायचं. ही आहे आपलं काय म्हणतात ते जग. अक्षय दादा, ब्रेड बटर का खाता तुम्ही? काहीतरी असं चांगलं खायचं ना, नाश्ता चांगला करायचा. 3 वाजत आले. 3. तर चला मंडळी, मी येते आता. लाईव्ह संपवते. संध्याकाळी भेटू आपण. कॅन्टीन मध्ये तेच आहे. हा, कॅन्टीन मध्ये अजून नुसतं हेच कसं भेटतो? कॅन्टीन नाव काय असतं? तर चांगलं काहीतरी खायला भेटेल. नागेश दादा म्हणताय कुठून आहे? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. कोकणातली. अशी ही कोकणची ताई, अशी ही प्रीती या कोकणची. हाय, मी मराठी. नमस्कार मावशी, कशा आहात तुम्ही? कशा आहात? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. जेवण केलात का तुम्ही? अक्षता ते बाकी पण आहे बट आज ट्यूजडे. ओके, मग व्हेज मध्ये फक्त ब्रेड बटर एवढंच भेटतं. चालू आहे जेवण. तुझं झालं का? हा, आता मी चपात्या बनवल्या. आता मिस्टर येतील जेवू. राईस असा. राईस कशाबरोबर खाणार? तुमच्या व्हिडिओला माहिती सांगितल्या तो मी ना, ती इन्सिडंट मला ना खूप असं आतून हात धरवलं मला त्या ह्याने, त्या गोष्टीने. पण असं वाटलं की कंटेंट क्रिएटर फक्त व्हिडिओज बनवू शकतात. अजून काय त्यांच्या हातात आहे? मी आता जम्मूला आहे. जम्मूला बसून मी काय करणार? फक्त तेवढंच करू शकले होती. पण आम्ही छोटे क्रिएटर असल्यामुळे आमचा आवाज मोठ्या म्हणजे जास्त लोकांपर्यंत जात नाही. हे आमचं काय म्हणतात ते दुर्भाग्य आहे. नागेश दादा, तुम्ही कुठले आहात? सागर दादा म्हणते मेसेज कुठे गेला? नमस्कार सागर दादा. अक्षय दादा, जिरा राईस असा, बाकी काही नाही. अरे बापरे, जिरा राईस आणि ब्रेड बटर कसा खातोयस रे? लवकर लग्न कर आणि वहिनीला घेऊन जा रे अक्षय दादा. तुझे बिचाराचे किती हाल होतात. अहिल्यानगरवरून आहात का दादा? या आमच्या कोकणात कधीतरी. नागेश दादा, या आमच्या कोकणात फिरायला. नेक्स्ट मंथ. येस, नेक्स्ट मंथ अक्षय दादा. पण तू लग्न तर नेक्स्ट मंथला कुठे करणार आहेस? नंतर करणार आहेस? कंटेंट क्रिएटर म्हणजे काय? तेच ग, जे आम्ही यूट्यूबवर करतोय त्यालाच कंटेंट क्रिएटर म्हणतात.
अशी ही कोकणची परी स्वप्नातली चांदणी. काल मी एक न्यूज ऐकली, न्यूज म्हणजे इंस्टाग्रामवर आलेली, छोटे क्रिएटर्स, येस. तर चार चार असे आदमी होते, म्हणजे माणसं होती, पोरगे. तर तिची आई, सॉरी, तिचे वडील, एका मुलीचे वडील आणि ते फोर व्हीलरने जात होती आणि यांनी गाडी अडवली आणि तिच्यासोबत छेडाछेड करायला सुरुवात केली. तर त्या मुलीच्या वडिलांकडे गन होती. आता ती खरं आहे की मला माहिती नाही, पण गन होती आणि ते म्हणजे त्यामध्ये असं दाखवत होते की तिने ते गन घेऊन त्यांना तिथं शूट केलं त्या मुलीने. आणि त्यानंतर कळलं की त्यांच्यावर खूप असे गुन्हे होते अशाच गोष्टींसाठी. माझी वरची कमेंट हाईड झाली का? ओके, कोकणात यायचं आहे कारण बऱ्याच ताई कोकणातून आहेत. कोकणच्या नारळाची गंमत तुला एक वेळेस मला वेळ भेटला तर नक्की सांगेन. ओके नागेश दादा, थँक्यू. या माझ्या लाईव्हला पुन्हा या आणि नक्की मला गंमत सांगा. मला ऐकायला खूप आवडतं, असं एक्सपिरियन्स लोकांचे गमती जमती ऐकायला खूप आवडतं. तुम्हाला कोकणातले लाईव्ह आहे का तुमच्या ओळखीचं? अजून कोणाचं आहे असं लाईव्ह कोकणात, जे कोकणातले आहेत प्रॉपर, म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी? मला पण सांगत जावा कोण असेल तर. मला आवडतं असं कोकणातल्या माणसांना पण भेटायला. लगीन दिवाळीच्या वेळीस, मग तेच ना, ने तोपर्यंत तू असाच बिचारा ब्रेड बटर खात राहणार. टिंग टिंग टिंग. कितीतरी कोकणच्या ताई आहेत, काहींचे मोनू झाले, काहींचे राहिले. ओके. मग मला पण दादा सांगत जावा ना त्यांची चॅनलचं नाव, मी पण जाईन त्यांच्या. मला तर कोकणातलं कोणच भेटलं नाहीये म्हणून. नाही, नेक्स्ट मंथ मध्ये तिला इटलीला घेऊन येणार आहे. ओके, नेक्स्ट मंथ मध्ये का? वा, खूप छान. मग तुला ब्रेड बटर नाही, खूप छान छान स्वादिष्ट खायला मिळणार वहिनीच्या हातचं. ला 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 ला. यशे म्हणते आम्हाला नाही बोलावंस तरी चालेल लग्नाला, पण प्रीतूला नक्की बोलवा. आम्हाला नाही बोलवलंस तरी चालेल लग्नाला, पण प्रीतूला नक्की बोलवा. काय माहिती, इटलीला लग्न असेल तर आपण कशी जाणार ग यशश्री? अक्षय, आता येताना मसाले आणायला लागतील. हा, मसाले वगैरे घेऊन जा. सागर दादा म्हणते ताई जेवलात का? जेवण झालं का? सागर दादा नाही, आता मिस्टरांची वाट बघते, आले की जेवणार. दर्शनात माने म्हणतायत हाय दर्शनात दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. दर्शनात दादा स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून बोलता दादा? दशरथ दादा कुठून बोलताय? यशस्वी म्हणते बाय. नागेश दादा म्हणते ज्यांचं लग्न झालं तो पण तानामध्ये आहे आणि ज्याचं झालं नाही तो पण त्यापेक्षा डबल तानामध्ये आहे. जो शादी शादी का लड्डू खाए वो भी पछता है, जो ना खाए वो भी पछता है, ऐसा होता है. अक्षयदादा म्हणते इतके दिवस मसाले नसले तरी चालत होतं, आता कुठे गेले मसाले पण आता नाही जाणार. येस दादा, पायसेस तर पाहिजेच.
स्पायसेस तर पाहिजेच आणि घेऊन जा, खूप छान छान असे मसाले घेऊन जावा. साताऱ्याला वगैरे जे बनवतात बघा कांदा लसूण मसाला, तो घेऊन जा. कारण इडलीला काय एवढे चांगले मसाले भेटत नसतील, जे घरगुती मसाला असतो तेव्हा तसा. दर्शन दे रे, दे रे भगवंता, बुद्धी दे रे भगवंता. दर्शन नाही दिलंस तरी चालेल, पण माणसांना बुद्धी दे. इकडे मिळतात पण तसे पायसेस यूज नाही करत. ओके, ते असं बॉईल केलेलंच अन्न जास्त असेल ना त्या साईडला. तुझी अंत आता पहासी अनंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता. चल, अक्षय दादा म्हणतात सद्बुद्धी दे, नुसती बुद्धी नको. येस, सद्बुद्धी. काय काय लोकांना नाव मोठं आणि लक्षण खोटं अशी पण लोक असतात, बरोबर ना अक्षय दादा? काय काय माणसं असतात जी नाव मोठं आणि लक्षण खोटं या टाईपची लोक असतात. त्यांना देव सद्बुद्धी, नुसती बुद्धी नको, सद्बुद्धी देव. इकडे लोक सलाड आणि नॉनव्हेज जास्त खातो. अरे नॉनव्हेज मध्ये वेगळा वेगळा असता काय ता की चिकन असता? चल जाऊ पंढरपुराला, चल चल जाऊ पंढरपुराला. भावात भेद घुसतो, बुद्धीत कांती निघते, मंथन मनात होता चैतन्य नष्ट होते, त्या कठीण काळी बनते आई समान गीता. येस, वा वा वा, खूप छान, खूप छान दादा, खूप छान. लोकांना हे कळत नाही.